या कॅप्सूलबद्दल बरेचशे लोकांना माहिती आहे, पण ही कॅप्सूल सर्वोत्तम त्या लोकांसाठी काम करेल ज्यांचा कफ छातीतून महिने दर महिने जात नाही. जर पावसाळ्यात हवामान बदलामुळे तुमचं नाक गच्च झाला असेल, रात्री झोप येत नसेल आणि सर्दीमुळे तुम्हाला सुचत नसेल, तर हा व्हिडिओ चुकूनही स्किप करू नका. बघा, आपण काय करतो, नाक बंद झाल्यावर विक्स किंवा बाम नाकाला आणि कपाळाला चोळतो. त्याने त्वचेची जळजळ होते आणि सर्दीचा त्रास पूर्णपणे जात नाही. बंद नाक नॅचरली आणि लगेच मोकळं करण्यासाठी कार्वॉल प्लस नॅचरल डिकंजेशन कॅप्सूल वापरा. हा एक सोपा आणि उत्तम पर्याय आहे. यामधील असलेले मेन्थॉल, कॅम्फर आणि युकॅलिप्टस ऑइल याची वाफ घेतल्यानंतर तुमच्या नाकातला आणि छातीतला तुंबलेला कफ मोकळा करतो. कफ पातळ होतो आणि श्वास घेणे सोपं होतं.